कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. नव्या आमदारांनी चांगलं काम करावं, विकास कामांवर लक्ष द्यावा असं आवाहन माजी आमदार वैभव नाईक यांनी केलंय. संघटनेत असतात, चढ-उतार येत असतात आणि आपण काय आपल्या नावावर टिळा लावून आलो नाही की हे पद मलाच आयुष्यभर मिळालं पाहिजे असं पण नसतं. आज अनेक लोक सांगतील मी सेक्रेटरी रेट सुद्धा आहे आणि माझं म्हणणं मी आपल्याच्या पत्राद्वारे आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे. माझं काय म्हणणं आहे ते गेले 2 दिवस आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे. त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याबद्दल अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शेवटपर्यंत आहोत. काही लोक शेवटपर्यंत थांबतील, काही लोक गळतील, हे तुला आम्हाला माहिती आहे. काही लोकांची पालक सुटतील, परंतु जी असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचं असा निश्चय या ठिकाणी केला आहे आणि तो निश्चय खरं तर उद्योजकांच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की आम्हाला अनेक आमिष होती. माझ्या बसलेल्या व्यासपीठात बसलेल्या अनेक लोकांना आमिष होती. काही लोक तिकडे गेले, परंतु आम्ही सगळेजण तुम्ही आपण सगळेजण एका विचाराने एकत्र आहे. पदे येतील, सत्ता येतील, पद जातील, हे सगळंच होत असतं. परंतु विचार आपला आणि त्या विचाराला आपण काय देतो. खरं तर आज पराभवाने सिंधुदुर्ग महाराष्ट्राची जनता सुद्धा हळहळली असं आपण म्हणू शकतो. कारण अनेक लोकांचे फोन येत आहेत, अनेक सामान्य लोकांना आपल्या कुटुंबाचा कोणी एक सदस्य आज निवडून घाललाय असं वाटतंय आणि हाच खरंच माझा विषय आहे. कारण गेल्या 10 वर्षात जे काम केले ते सामान्य माणसासाठी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आज आपल्याला माहिती असेल की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे विजय झाले त्यांचं उमेदवारांचं अभिनंदन मी त्या दिवशीच केलंय की जे विजय झाले त्यांचं अभिनंदन, त्यांनी चांगलं काम करावं. परंतु त्यांनी पण लक्षात ठेवावं की काही लोकशाहीमध्ये आहे. लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात काम केलं पूर्ण त्रास दिसेल तर त्यांच्यावर आम्ही रस्त्यावर उतरण्यास कमी पडणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.